याचं नाव आहे टॉक कलायडोस्कोप, टेलिंग स्टोरीज अँड स्प्रेडिंग स्माइल. आणि आज आपल्याबरोबर गप्पा मारायला दोन व्यक्ती आलेले आहेत. एक जण आहेत ते मेलबर्नमध्ये मराठी थिएटरमध्ये गेले कित्येक वर्ष कार्यरत आहेत. त्यांनी वेगवेगळ्या भूमिका केलेल्या आहेत. मी स्वतः त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. शॉर्ट फिल्म मध्ये काम केलेलं आहे, स्टेजवरती काम केलेलं आहे, बिहाइंड द सीन काम केलेलं आहे. आणि रिसेंटली त्यांनी डिमेन्शिया ऑस्ट्रेलियासाठी एक मोठा नाटकातनं अवेअरनेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस ते योग आणि विपश्यनामध्ये सुद्धा खूप स्वतःला बिझी ठेवतात. दुसरी जी व्यक्ती आहे त्यांनी मेलबर्नमध्ये, म्हणजे जनरली आपल्याकडे मराठी लोक जे इव्हेंट्स ऑर्गनाईज करतात ते काही शे मध्ये जास्तीत जास्त मी आकडा बघितलेला आहे. त्यांच्यासाठी कमीत कमी इव्हेंट म्हणजे काय ते 10,000 असा आकडा असणार आहे. ते हजारो लोकसंख्येमध्ये त्यांनी इव्हेंट ऑर्गनाईज केलेले आहेत. गणपती म्हणा, होळी म्हणा. प्लीज वेलकम दिलीप सोनार आणि विनायक कोळवे. नमस्कार. सलमान खानचे उदाहरण दिलं होतं, म्हणजे त्याच्या जशी फ्लॉप झाली मूवी तरी ती 100 करोडचा बिझनेस करते. तुझा एखादा इव्हेंट फ्लॉप गेला तरी 10,000 लोकांना बोलवलेलं असेल. असं काही वाटतं का तुला? हो, असं आलंय. कारण का जे काय आम्ही इव्हेंट केले आणि ज्याला रिस्पॉन्स येत गेला तर तो हजारोमध्ये कायमच आला. कारण का त्याचं प्लॅनिंग पण तेवढं महत्वाचं होतं आणि लोकांना त्याची गरज होती. त्यामुळे असं आम्हाला वाटतंय की कम्युनिटी नीड पण तेवढी हाय असल्यामुळे ते कायमच तसं आउटपुट आलेलं आहे. पण एक मराठी माणूस म्हणून तुझी ऑस्ट्रेलियाची जर्नी सुरू झाली तेव्हा तर तुझं काही इव्हेंट मॅनेजमेंट मध्ये वगैरे नसतं? नाही, मी आधी पहिल्यापासूनच एज्युकेशन बॅकग्राऊंड मध्ये आलतो आणि जसं सर्वसामान्यांना इथं जे धक्के खात चालू करावं लागतं तसं मी अक्षरशः डोर नॉकिंग मध्ये चालू केलं. पण काही आयुष्यामध्ये असे अपॉर्च्युनिटी देवाच्या कृपेने आल्या, आपल्या कष्टाला फळ मिळालं आणि हळूहळू मी त्या जॉब मधनं एक साईड म्हणून, हॉबी म्हणूनच मी फक्त इव्हेंट मध्ये गेलोय. त्यामुळे आमचं मेन बिझनेस सोडून कायम हॉबी राहिली. आणि जेव्हा तुमची हॉबी असते तर तुम्ही ऑलवेज त्यामध्ये यू ऑलवेज एन्जॉय दॅट जर्नी. मग त्याचं आउटपुट पण सगळ्यांना एन्जॉय करता येईल असंच येत गेले. पण मी ती स्केल बघितलेली आहे. म्हणजे इथे जेव्हा काही लोक कार्यक्रमाला येतात तुझ्याकडे, म्हणजे हजारो लोक येतात, पार्किंगला जागा नसते. आणि होळी आणि गणपतीसाठी किती वर्ष करतोय? आता होळीला आपल्या 11 वर्ष झाली. 11 वर्ष. आणि गणपतीला 10 वर्ष. आणि आत्ताच होळी जी नुकतीच झाली मागच्या महिन्यात, यावर्षी आपल्याकडे 20,000 लोक आलेत. 20,000 ऑस्ट्रेलियामध्ये? 20,000 म्हणजे तो अमेझिंग नंबर आहे. पण ते ऑफकोर्स नॉन मराठी किंवा भारतीय म्हणजे आपले सगळे इव्हेंट असे मल्टीकल्चरल इव्हेंट्स होते. त्यामुळे म्हणजे इंडियन्सनी पण खूप रिस्पॉन्स दिला आणि नॉन इंडियन्सचा पण रिस्पॉन्स खूप आलेला आहे आपल्या इथे. त्यामुळे तो आकडा पार करणं शक्य झालं. आणि 11 वर्ष असं लोकांना आता त्याची हे पण होत गेली. म्हणजे सवय म्हणण्यापेक्षा लोक आतुरतेने वाट बघतात अशा लेवलला पण आपलं गेलंय. आणि गणपती तर आपली कृपाच होती, कारण आपल्याकडं दगडूशेठची स्वतःची मूर्तीची प्रतिकृती असल्यामुळे ती मूर्ती बघायला लांबून लांबून लोक येतात. मी स्वतः विनायकच्या घरी गेलो होतो आणि त्यावेळेला म्हणजे मी नुसतंच ऐकलं होतं की दगडूशेठची मूर्ती याच्याकडे आहे, पण त्याच्याकडे 5-5.5 फुटाची मूर्ती आहे. सेपरेट त्याचा देवारा आहे, त्याचा देवघर केलेला आहे. आणि तो ज्या पद्धतीने त्याची प्राणप्रतिष्ठा होते एरवी गणपतीसाठी गणेश फेस्टिवल मध्ये, कसं मॅनेज केलं हे तू? ते मला वाटतं ते पुण्यातूनच आलं. म्हणजे आपण जे लहानपणी मांडवात राहून जसं केलंय ना, ते आपल्याला त्यावेळी फक्त वाटतं की काय होईल. म्हणजे ते मांडवात जे आपण रात्र घालवल्या त्या मला वाटतं इथं आणि जीवनात सगळीकडेच उपयोगाला आल्या. म्हणजे आपण इथं आलो तेव्हा अगदी डोर नॉकिंग करून, म्हणजे मी बिझनेस सोडून इथं आलो होतो, डोर नॉकिंग केलं. पण तिथून त्याच मला वाटतं अप्रोचमुळं रिजनल मॅनेजरपर्यंत पोहोचणं आणि इव्हेंट चालू करून त्यात लेवलपर्यंत नेलं, हे सगळं मला वाटतं म्हणजे लहानपणी जे चौकात जे शिकलोय ते मला वाटतं आज मेलबर्नच्या चौकात पण तेच कामाला येतं. नक्की. तुम्हाला विचारायचं, लहानपणी काय तुम्ही शिकला होता ऍक्टिंग, स्टेज ऍक्टिंग, परफॉर्मन्स करायचं लहानपणी? आता लहानपण म्हणजे कुठपासून सुरुवात करायची? पण मला आठवतं की कॉलेजपासून मी ते करायला सुरुवात केली. म्हणजे कॉलेजमध्ये ते गॅदरिंग व्हायची, त्यामध्ये एकांकिका वगैरे
त्यामध्ये तेव्हापासून मी सुरुवात केली. आणि त्याच वेळी मग ते भालबाग केळकर यांचं नाट्य शिबिर व्हायचे. त्या नाट्य शिबिरात गेलो. तर तसं ॲक्टिंग करायची आवड सुरुवातीपासून आहे. ती पुढे खूप खूप वेगाला आली म्हणजे घरात सुद्धा. लग्नानंतर. हो. पण हे कळल्यानंतर मग मेघाला कळल्यानंतर नाही, याचं कारण असं की काय माहिती आहे का, की त्या एकांकिकामध्ये ती सुद्धा होती. अच्छा. त्यामुळे काही त्यांना माहिती आहे. हा. मग रिसेंट अनुभव तुमचा जो मी आता इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं होतं की तुम्ही डिमेन्शिया ऑस्ट्रेलियासाठी अवेअरनेससाठी आणि मी पण त्या मोठ्या एका प्रोजेक्टचा छोटासा भाग होतो, छोटासा रोल केला होता त्याच्यामध्ये. बाबा किंवा द फादर म्हणून इंग्लिश नाटक आहे, सिनेमा पण येऊन गेला आणि लुपेर म्हणून त्याचं फ्रेंच ओरिजिनल करेक्ट नाटक फ्रेंच नाटक आहे. ते मराठीत आणावंसं का वाटलं? काय झालं, 2-3 गोष्टी कारणीभूत झाल्या. एक म्हणजे मला असं वाटतं की आपण फिजिकल वेलनेस याकडे जेवढं लक्ष देतो तेवढं मेंटल वेलनेसकडे लक्ष देत नाही. मेंटल वेलनेस हा अजून एक टॅबू आहे. म्हणजे आपण डोकं दुखत असेल तर पटकन डॉक्टरकडे जातो, काहीतरी घेतो आणि बरं व्हायचा प्रयत्न करतो. पण तसं जर मेंटली आपण आपल्याला चांगलं वाटत नसेल तर आपल्याला कल्चरली असं काहीतरी सांगितलं आलं की ट्राय टू सप्रेस इट, म्हणजे ते आतल्या आत ठेवा. प्रॉब्लेम असा होता की हे आतल्या आत ठेवल्यामुळे मग इतर सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. तर मेंटल हेल्थ ही फिजिकल हेल्थ इतकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्वाची, हे पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे डिमेन्शिया आणि अल्झायमर इज वन ऑफ द कॉजेस ऑफ डिमेन्शिया. तर या डिमेन्शिया हा एक अतिशय सिग्निफिकंट आणि ग्रोईंग असा कंडिशन आहे. ऑस्ट्रेलियामध्येच जवळजवळ 5 लाख त्याचे पेशंट्स आहेत आत्ता, आणि इन 2050 इट इज एक्सपेक्टेड टू बी ट्वाइस. तर हा सगळीकडे असलेला असा विषय. मी या नाटकाच्या फ्रेंच क्लिप्स काही इंग्रजीत त्याचं भाषांतर होतं, त्यातल्या काही क्लिप्स बघितल्या होत्या. तर मला एकतर तो विषय आणि दुसरं म्हणजे तो विषय ज्या पद्धतीने मांडलेला आहे ते अतिशय आवडलं. मी म्हटलं की ही जी कलाकृती आहे ही मग आपल्याला मराठीत आणायला पाहिजे, कारण मराठीत अशा प्रकारची कलाकृती आलेली मला आठवत नव्हती. नॉर्मली कसं असतं की आपण एक थर्ड पर्सन पर्स्पेक्टिव्हने नाटक पाहतो, म्हणजे आपण प्रेक्षक असतो आणि नाटक समोर घडत असतो. या लेखकाने, फ्लोरियन झेलर म्हणून त्याचा लेखक आहे, त्याने काय केलंय की प्रेक्षकांनाच स्टेजवर आणलंय. म्हणजे त्या दृष्टीनं सगळी स्टोरी, आणि त्यामुळे ते अतिशय छान पद्धतीने ते नाटक उलगडत जातं. आणि त्यामुळे मला असं वाटलं की हे आपल्याला मराठीत आणायला पाहिजे. हो, आणि मी स्वतः अनुभव घेतला होता तो. म्हणजे 16-17 सीन्स आहेत त्याच्यामध्ये, आणि ज्या पद्धतीने पहिल्या सीन पासून 17व्या सीन पर्यंत चेंज होत राहतात गोष्टी. करेक्ट. दॅट इज अमेझिंग. आणि मुंबईमध्ये सध्या नसरुद्दीन शाह करतायत. नसरुद्दीन शहाने इंग्रजीत त्याची केलीत, आणि मला असं वाटतं की आता हिंदीत त्याची प्रयोग चालू आहेत. पण तुम्ही ओरिजिनली चार्टर्ड अकाउंटंट. हो. आणि बाय प्रोफेशन तुम्ही गव्हर्नन्स अँड रिस्क इन कम्प्लायन्स अशा एरियामध्ये काम करता. येस. आणि मग त्यातनं जो आलेला जो मोनोटनसपणा असेल तो जाण्याकरता नाटकाकडे येस, रंगीबिरंगी छटा तिकडे बाहेर येतात. हा, कसं आहे की बाय प्रोफेशन चार्टर्ड अकाउंटंट आहे. विविध क्षेत्रांमध्ये काम करत करत मी आता सिनियर ॲडवायझर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये रिस्क मॅनेजमेंट त्यांचं बघतो, रेल ऑपरेशन्सची. आणि कसं असतं की आपलं पोटासाठी करण्याचं एक गोष्ट ती आहेच, पण त्याचबरोबर आयुष्यात काहीतरी आपण चांगलं करायला पाहिजे. आणि केवळ स्वतःची करमणूक नाही, तर त्यामुळे लोकांची करमणूक, आणि त्यातून असे जर काही विषय असतील तर ते खरोखर त्याची जाणीव आणि अवेअरनेस वाढायला पाहिजे. हा त्याच्या पाठीमागे दृष्टिकोन थोडा स्वार्थ, थोडा परमार्थ, थोडं दुसऱ्यांसाठी. मग कमिंग बॅक टू यू विनायक, म्हणजे हा जो इव्हेंट्स तुम्ही जे ऑर्गनाईज करता, तुझी टीम आहे अंशुमी, आणि ज्या स्केलमध्ये ऑर्गनाईज होतात इव्हेंट इथे मेलबर्नमध्ये, सॉलिड त्याला
व्हॉलेंटियर्स म्हणा, स्पॉन्सर्स म्हणा, प्रायोजक सगळे लागत असतील. म्हणजे तुझं रिसोर्स मॅनेजमेंट स्किल तुझं अमेझिंग असणार आहे. म्हणजे की असे 20,000 लोकांचं समजा आम्ही घरी 40-50 लोकांना घरी बोलत असेल तर मला माहिती किती तारांबळ उडू शकते की त्यांचं केटरिंग बघा, हे बघा, ते बघा, असेल. हाऊ डू यू मॅनेज? मॅनेजमेंटमध्ये काय होतं की जसं आपला बाकीच्या बिझनेस मधला जो मॅनेजमेंटचा एक्सपिरियन्स असेल किंवा स्किल आहे ना, ते इव्हेंटमध्ये पण वापरायला पाहिजे. म्हणजे मी ॲज अ बिझनेसमध्ये आम्ही इमिग्रेशनमध्ये आहोत, पण ॲज अ हॉबी जरी इव्हेंट ठेवले होते आणि आमच्या प्रत्येक इव्हेंटची खासियत काय की फ्री ऑफ चार्ज टू एंटर आहे. म्हणजे एंट्री फी काही नाही आहे, त्यामुळे कोणीही फ्रीमध्ये येऊन अटेंड करू शकतो. मग आपला गणपती उत्सव असो किंवा होळी असो, तर तो आम्ही आस्पेक्ट पहिल्यांदा क्लिअर केला होता. आणि मग मॅनेजमेंटच्या बाजूमध्ये जे आपण आयुष्यात शिकलो की जे पूर्वी पुण्यामध्ये किंवा इथं आल्यानंतर आय वॉज अ रिजनल मॅनेजर टू एजल, तर तिथे बरंच मला शिकायला मिळालं होतं. आणि सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट तेव्हा होता जेव्हा माझी नियुक्ती ॲडवायझर टू प्रीमियर झाली. म्हणजे प्रीमियर इन द सेन्स चीफ मिनिस्टर ऑफ आवर स्टेट, व्हिक्टोरियाचे चीफ मिनिस्टर. त्यांचा मी जेव्हा सल्लागार म्हणून नियुक्त झालो, तर तो माझ्यासाठी अजून एक चांगला अनुभव होता की मला गव्हर्नमेंटमध्ये कसं काम चालतं आणि लोकांचे आणि काय काय फॅसिलिटी, म्हणजे गव्हर्नमेंट खूपच चांगल्या फॅसिलिटीज देत आहे, फंडिंग असो किंवा अदर्स रिसोर्सेस, पण ते बऱ्याच ऑर्गनायझेशनला माहीत नसतं. तर मग एकदा तुम्हाला ते रिसोर्सेस कसे आहेत आणि त्याचा काय वापर चांगला करता येईल एकदा कळलं आणि मॅनेजमेंट असेल, तर त्यामध्ये मग राहिलं काय की तो प्लॅटफॉर्म ओपन झालाय आणि तो फ्री ऑफ चार्ज ओपन आहे, त्यामुळे मग लोक येत गेली. त्यामुळे रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये मला वाटतं की आजपर्यंत जे लोकांनी जे अनुभवलं, जसंही म्हणलं की एक ते मानसिक आरोग्य पण आहे, तर मी काय अनुभवले की ते जे लोक आले त्यांच्या चेहऱ्यावर आम्ही आनंद बघतोच, पण ज्या लोकांनी पार्टिसिपेट केले त्या लोकांना सुद्धा ते मिळालं की अरे आपण इथं आलो एवढ्या लांब आणि इथे पण आपण गणपतीचं काहीतरी करू शकलो, स्वरूपात आपण करू शकलो. त्यामुळे मग ते वाढत गेलं आणि मग मला वाटतं की मॅनेजमेंट प्लस लोकांचं ते आनंद किंवा त्याचे सॅटिस्फॅक्शन. कारण आता मला या एजमध्ये कळायला लागलं की आय कॅनॉट काउंट ऑल माय सक्सेस ओनली इन टर्म्स ऑफ डॉलर्स. ते आता 20 वर्ष झालं. आता मला वाटतं ते सक्सेस जसं जसं मी सॅटिस्फॅक्शन मध्ये, हॅपीनेस मध्ये काउंट करायला लागलोय, मग ते मला वाटतं की जास्त मोटिवेट होते आणि लोकांची तीच प्रतिक्रिया असल्यामुळे मग सगळ्याच एकत्र येऊन एवढं मोठं आता त्याचं हे चाललंय. म्हणजे आय एम शुअर ते आल्यानंतर मध्ये ते परफॉर्म करणारे, काही कार्यक्रम परफॉर्म करणारे लोक असतील, ते स्टॉल होल्डर्स असतील, अटेंड करणारे असतील, एव्हरीवन फीड्स ऑन देअर ओन एनर्जी लेवल. म्हणजे तुला आनंद झाला की लगेच मी पण अजून त्याच्यापेक्षा काहीतरी. ऑफकोर्स थँक्स टू कम्युनिटी, कारण आमच्याकडे असे अनुभव आलेत की लोक स्वतः येऊन ज्या प्रकारे मदत करतात तर ती अमेझिंग आहे. म्हणजे असं वाटतं की एवढा मोठा इव्हेंट होतोय, बऱ्याच गोष्टी चाललेल्या असतात आणि प्रत्येक माणूस तो स्वतःच निष्ठेने त्या कोपऱ्यात जाऊन ते काम करत असतो आणि हे खूप अमेझिंग आहे. आणि ती एनर्जी मला वाटते ती आपल्या फेस्टिवलची आणि सगळ्याची एवढी येते की फक्त इंडियन्स नाही, आता नॉन इंडियन जे लोकल ऑस्ट्रेलियन ते पण खूप संख्येने पार्टिसिपेट होतात. त्यामध्ये काय चॅलेंजेस आलेले आतापर्यंत साधारण? चॅलेंजेस पहिल्यापासून फायनान्शियल फंड्स हे कायमच चॅलेंज होतं. आणि आता मी जेव्हा लोकांना सांगतो की मला जे असं लोकांना आपलं करायचं की मोठे इव्हेंट त्यांनी केले पाहिजेत. म्हणजे ज्यावेळी चॅलेंज हे 200-300 लोकांचं इव्हेंट करणं आणि 2,000 लोकांचं करणं किंवा 20,000 लोकांचं इव्हेंट करणं, चॅलेंजेस आर सेम. मग त्यामध्ये जे स्केल वेगळी असेल, म्हणजे तुम्हाला सोल्युशन जे रिसोर्सेस आणायचे 4 लोकांना आणणं आणि 40 लोकांना आणणं तेवढाच कष्टामध्ये होऊ शकेल. फंड पण येतील आणि जे काही स्पॉन्सरशिप आहे, जे मोठं चॅलेंज आहे, लोकांनी तेवढा मोठा स्केल बघितलं की ते उलट इझी होत जातं, ते स्वतःहून पुढे येतात. आता मला वाटतं मेन चॅलेंज हेच की तुम्ही मोठा विचार केला पाहिजे. म्हणजे मी विचार केला की माझ्याकडे 20,000 लोक ऑस्ट्रेलियामध्ये येतील एवढा मोठा होळी असेल आणि आमच्या गणपतीला 10,000 लोक येतील, असा आम्ही पहिल्या दिवशी असं विचार केला. विजन तेवढं ग्रँड असेल तर विचार केला तर मग येतच. तर मला वाटतं चॅलेंज आहे तुमचं विजन आणि मग तुमची कमिटमेंट आहेच. खूप वेळ जातो पण तेवढा वेळ झाला पाहिजे. माणूस शेवटी सोशल ॲनिमल आहे आपण, आणि आपल्याला असं सोशल प्लॅटफॉर्म जर मिळाला आहे सर्व एकत्र येऊन करायला, तर तुम्हाला तर आनंद मिळत असेलच डेफिनेटली, पण जी लोक येऊन कॉन्ट्रीब्युट करतात त्यांना सुद्धा तो एक आनंद मिळतो. आणि आय थिंक फ्रॉम दॅट पर्स्पेक्टिव्ह इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू टेक दिस. मदत येतच राहते, मग मदत येत राहते. तुम्हाला कसा आला होता अनुभव बाबा नाटकाच्या वेळेला किंवा त्याच्यानंतर, एस्पेशली टू स्प्रेड द अवेअरनेस?
काय झालं माहितीये की ते नाटक करायचं तर ठरवलं आणि मग अर्थात त्याची जमवाजमव करायची. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कलाकार. तर माझं सुरुवातीपासूनच होतं की त्या भूमिकेसाठी योग्य पात्र निवड हे अर्ध यश असतं त्या सगळ्यात. त्यामुळे सगळे हिरे निवडून घेतलेले होते मी. एक हिरा कॅमेरामध्ये आहे. पण एकदा एकत्र आल्यानंतर सगळ्यात मोठं चॅलेंज त्या नाटकामध्ये असं होतं की त्याचे जे 16 सीन्स आहेत ते सीन पटापट बदलत जातात आणि त्यावेळी कसं अरेंज करायचं. कारण मुळात माझी कल्पना अशी होती की जेव्हा पडदा ओपन होईल त्यावेळी 50 वस्तू स्टेजवर पाहिजे आणि हळूहळू प्रत्येक सीन नंतर त्याची मनस्थिती दाखवण्यासाठी म्हणून काही वस्तू त्यातून जात शेवटचा जो सीन होतो त्यावेळी त्या स्टेजवर फक्त एक कॉट असतो. तर हे सगळं जमवून आणण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्टेज अरेंजमेंट आणि त्याचं ते थोड्या वेळात सगळं चेंज करणं हे फार मोठं चॅलेंज होतं. पण मला असं वाटतं की आपल्याला स्टेजसाठी प्रणव दत्कर अतिशय हुशार आणि अति चांगला हे मिळालं. आणि महत्वाचं म्हणजे की मी हे मराठीत करतोय त्यानंतर त्याचे ब्रॉडवेजला हजारो शोज झालेले आहेत ऍक्च्युली. आणि हे सांगायला अतिशय भारी वाटते की आपण प्रॉपर त्यांची परवानगी घेऊन त्याचे राईट्स घेऊन इथे 2 मराठी आणि 2 इंग्लिश शोज केले. त्याचे राईट्स घेतले, ट्रान्सलेशनचे राईट्स घेतले आणि त्या ब्रॉडवेला ज्या माणसाने त्यांचं स्टेज तयार केलं होतं बॉब लावलर त्याला कॉन्टॅक्ट केला आणि द गुड थिंग इज ही ऑफर्ड हिज हेल्प अँड त्याला ही आयडिया अतिशय आवडली आणि त्याने सगळ्या प्रकारे मदत केली. सो एकदा जसं हे म्हणतात ना की तुमच्याकडे व्हिजन असेल ना तर ते त्याला मदत करणारे आपोआप एकत्र येत जातात. मग तिथे मग एक फोर्स तयार होतो त्याचा. मग डिमेन्शिया ऑस्ट्रेलियाकडनं पण काही मिळाले नंतर? हो, मे नॉट बी फायनान्शियली वगैरे पण स्प्रेडिंग द अवेअरनेस किंवा अशा पद्धतीचे. हो, आता हे करायचं म्हटल्यानंतर मी आय गॉट इन टच विथ डिमेन्शिया ऑस्ट्रेलिया आणि त्यांना हे सगळं सांगितलं की असं आम्ही करतोय. तर 2-3 गोष्टी मला त्यांच्याकडनं हव्या होत्या. म्हणजे ॲक्सेस टू सम पीपल हू आर ऑलरेडी गोईंग थ्रू दिस जस्ट टू सी की ते ॲक्च्युअली त्या माणसांशी मला बोलता येईल का. आणि त्यांनी भरपूर रिसोर्सेस अवेलेबल करून दिले त्याबद्दलचे. म्हणजे त्याच्या पाठीमागचं कारण किंवा या लोकांवर जो त्याचा परिणाम होतो त्यामुळे ती कशी वागतात त्याचं कसं इंटरप्रिटेशन करायचं. ते काय की नाटक हे नाटककार लिहून गेलेलं असतं पण त्याच्या पाठीमागे तो लिहित असताना काय त्याच्या डोक्यात विचार होते हे आपल्याला बसून म्हणजे दिग्दर्शकाला बसून ते सगळं एकत्र करायला लागतं. त्यासाठी मला डिमेन्शिया ऑस्ट्रेलियाची खूप मदत झाली. मग हा असा हेवी सब्जेक्ट हँडल केल्यानंतर तुम्हाला स्वतःला काही त्रास झाला होता त्यातनं बाहेर येण्याकरता म्हणून हिमालयात जावं लागलं होतं? मी हिमालयात त्यानंतर किंवा त्याच्या अगोदरही जात होतो पण ते वेगळ्या कारणासाठी. त्याचा माझ्यावर परिणाम काय झाला तर मला स्वतःला मला स्वतःला त्याचा अवेअरनेस की हे काय करायला पाहिजे. आणि मुख्यतः आपल्या समाजात इथं मेलबर्नमध्ये अशी घरं आहेत की जिथं हे अशा प्रकारचे कंडिशन असलेली लोक आहेत. आणि विशेषतः नाटक झाल्यानंतर काही 2-3 अनुभव जे मला आले ते सांगतो की एक म्हणजे एक नॉन इंडियन इंग्रजी नाटकाच्या वेळी प्रयोग झाल्यानंतर तर अर्थ मला तिचं नाव नाही माहिती आता पण ती आली आणि तिने मला घट्ट मिठी मारली आणि ती रडत होती आणि त्यानंतर काहीही न बोलता ती अबाउट टर्न झाली आणि निघून गेली तिथून. तर तिच्या त्या ह्याच्यामधनं मला हे इतकं ते अंगावर आलं. दुसरं म्हणजे मराठी नाटक झालं त्यावेळी त्या नाटकामध्ये एक सीन असा आहे की आपले गुणी कलाकार जे आहेत तिथं ते त्या पात्राला म्हणजे मला त्या माणसाच्या स्वप्नामध्ये पण कानाखाली वाजवतात वगैरे. आता ते सगळं बघितल्यानंतर शो झाला आणि एक 8-9 वर्षाची मुलगी ती तिच्या आईजवळ रडत होती. मग ती आई तिची घेऊन आली की म्हणली की ही तुम्हाला काहीतरी सांगते. म्हटलं काय. ती म्हणली की आय वॉन्ट टू टेक यू होम.
आणि दुसरं म्हणजे याच्याकडे बघून म्हणाली आय वॉन्ट टू स्क्रॅच यू. अरे यू वोंट बिलीव्ह, म्हणजे मी आता रामनवमीसाठी इव्हेंटला गेलो होतो. आता हे नाटक होऊन जवळपास 2.5 वर्ष झाली, 2-2.5 वर्ष झाली. अजून लोक सांगतात की अरे तुम्हाला बघितलं होतं त्या नाटकामध्ये, मारणारे तुम्हीच ना. म्हणजे मला विसरले असतील लोक, मारणार मात्र लक्षात आहे. विलनचं काम करणार. कमिंग बॅक टू यू विनायक, म्हणजे होळी, दिवाळी, गणेश फेस्टिवल्स हे सगळे आपल्याला ग्रँजर इव्हेंट्स करणारे असतात, सण आहेतच. पण याच्यामधनं तुम्हाला ऑस्ट्रेलियामध्ये येऊन स्पेसिफिकली जिथे नॉन इंडियन काय त्याला म्हणतात गव्हर्नन्स आहे, आणि जेव्हा तुम्ही म्हणलात की प्रीमियर्सचा तू ऍडवायझर्स होता, त्यातनं तुला हेल्प झाली ती कशा पद्धतीने, साधारण काही चॅलेंजेस त्याच्यामध्ये येत गेले का, त्याच्यामधनं काही तुला हेल्प मिळत गेली, त्यांना ऍक्सेप्टन्स मिळाला मल्टीकल्चरल? म्हणजे चॅलेंजेस तर डेफिनेटली ते मल्टीकल्चरिझम आणणं हाच आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण इथे येतो तेव्हा इथला आपला स्कोप माहिती असतो की नॉन इंग्लिश बरेच, नॉन इंडियन बरेच लोक आहेत, त्यांचे पण डिफरंट कल्चर आहे. आपण ऍज अ समजा आम्ही मराठी म्हणून आलो, पण आपण महाराष्ट्रीयन अप्रोच घेण्यापेक्षा थोडा वायडर आपण स्वतःच अप्रोच घेतला इंडियन म्हणून. तर मग तो अप्रोच आपल्या स्वतःचा ब्रॉड झाल्यामुळे समोरून ऍक्सेप्टन्स तेवढा येऊ शकतो. कारण का तो जेव्हा आम्ही गव्हर्नमेंटला आम्ही जे काही फंडिंगचे अग्रीमेंट लिहायचो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा इव्हेंट समजून देताना, जसा व्हेन्यू बुक करण्यासाठी असो किंवा कुठलाही, तर त्यांच्या किंवा इथल्या लोकल गव्हर्नमेंटच्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या मदतीशिवाय तर रिसोर्सेस अवेलेबल होणार नाही. पण त्यांना एज्युकेट करण्याची मात्र खूप गरज असणार आहे सुरुवातीच्या काळामध्ये. पूर्णपणे होती, अजूनही असणार आहे पर्सन, अजूनही असणार आहे. कारण त्यांना काय होतंय की त्यांना प्रत्येक कल्चरमध्ये त्यांना एकच माहितीये की एक इंडियन आहे किंवा हिंदुत्वाबद्दल पण त्यांना माहिती, पण आपल्याकडं 33 कोटी देव आहेत. त्यामुळे त्यांना प्रत्येक इव्हेंटमध्ये मग तो गरबा वेगळा आहे आणि तो भांगडा वेगळा आहे आणि ते मराठीचं वेगळं आहे. अरे अभी अभी तो तुमको फंडिंग दिया था. तर त्याच्यामध्ये आम्हाला इथे मल्टीकल्चरलचं एक टोटल वेगळं खातच आहे. आणि मग त्या मिनिस्ट्रीचे जे काही ऑफिसर असतात त्यांना ऍक्च्युली अग्रीमेंट लिहून द्यावं लागतं आणि ऍप्लिकेशन पण लिहून द्यावं लागतं. आणि आम्हाला असं वाटतं की आता आमच्याकडे तसे रिसोर्सेस तयार झालेत की मागच्या 10-15 वर्षांमुळे की आम्ही जे काही नवीन लोक असतील की ज्यांना अशा इव्हेंटमध्ये यायचे किंवा तसे रिसोर्सेस अवेलेबल करून घ्यायचे, त्यांना आमची टीम पण मदत करू शकते. कारण ते चॅलेंज पूर्वी तेच होतं की त्यांना कसं लिहायचं आणि कसं समजवायचं. पण मग ते लिहिताना बरेच प्रॉब्लेम झाले. पण त्यामुळे आम्ही आमचं धोरण काय मल्टीकल्चर ठेवलं होतं की हे सगळ्यांसाठी, म्हणजे दिस ओपन इव्हेंट फॉर एव्हरीबडी, एनीबडी कॅन जॉईन इट. तो इट इज अ इंडियन इव्हेंट, हा सगळ्यांसाठी ओपन प्लॅटफॉर्मच ठेवला होता. मग तो गणपती फेस्टिवल असो किंवा होळी असो. आणि आम्ही म्हणून आमच्या प्रत्येक इव्हेंटच्या नंतर एक इंग्लिश टॅग लाईन पण आहे. जसं आपली विंडम होळी आहे तर फेस्टिवल ऑफ कलर्स पण त्याचं पूर्ण नावामध्ये येतं. आणि जसं आपलं गणपती फेस्टिवल आहे त्याच्यामध्ये मल्टीकल्चरल आर्ट्स अँड फूड फेस्टिवल, तर ते पूर्ण नाव असं आहे. तर ते आम्ही पहिल्यापासून जॉईन केल्यामुळं ते चॅलेंजला पहिल्यापासूनच दिलं होतं की गव्हर्नमेंटला कसं समजायचं की किती इम्पॉर्टंट आहे त्या लोकांसाठी. बाकीचं सगळं ऍड होतं, जसं लोकांनाही हवं की मेंटल हेल्थ वगैरे त्या सगळ्या गोष्टी मग त्यामध्ये ऍड कराव्या लागतातच. आणि गव्हर्नमेंटकडे त्या सगळ्या रिसोर्सेस असल्यामुळे मग सगळं क्लब करून ते मेनली ते सांगावं लागेल की कसं करायचं. मेंटल हेल्थ मध्ये तुमचं, कमिंग बॅक टू यू, मेंटल हेल्थ मधनं तुम्हाला विपश्यनेला जाण्याचा रिसेंट अनुभव आला होता ना. आणि मध्ये एक ट्रॅव्हल स्टोरी मला कळली की तुम्ही कुठेतरी ऋषिकेशला ट्रॅव्हल करत होता, आणि काय होता तो अनुभव? हे सगळं मेंटल हेल्थशीच संबंधित आहे. आणि मी योगा किंवा मेडिटेशन या प्रकारात जे शिकलो त्याला एक मी ऍक्सिडेंटल योगी आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं आल्यानंतर 2-1 वर्षानंतरच कुठल्या कारणाने मला आता सांगता येत नाही, त्याचं डायग्नोसिस कधीच झालं नाही. पण आय डेव्हलप अ कंडिशन विच लेटर ऑन आय न्यू दॅट इट इज कॉल्ड मेनियर्स.
मेनियर्स कंडिशनमध्ये तुम्हाला बॅलन्सिंग हा फार मोठा प्रॉब्लेम असतो. सो यू कॅनॉट बॅलन्स युअर सेल्फ वेल. तुमच्या कानामधलं काही जर माल फंक्शन झालं तर देर आर 3 सॅक्स विच ॲक्च्युली हॅव गॉट लिक्विड, आणि त्याचं ते लिक्विड व्यवस्थित जर ते ड्रेन झालं नाही तर इट सेंड्स रॉंग सिग्नल्स टू युअर ब्रेन, आणि देन यू फील लाईक द होल वर्ल्ड इज रोटेटिंग अराउंड. द ब्रेन ट्रायज टू काउंटर दॅट, आणि त्यामुळे होतं असं की तुम्हाला प्रचंड चक्कर यायला लागतात. फिजिकली यू कॅनॉट बॅलन्स. हो, यू कॅनॉट बॅलन्स. एवढंच नाही तर तुम्हाला हायड्रॉप्स होतात, म्हणजे अचानक कुठलंही कल्पना नसताना यू कॅन कोलॅप्स. अनफॉर्च्युनेटली माझ्या बाबतीत ते इतकं वाढलं की आय वॉज कम्प्लिटली बेड रिडन, आणि वी वर ॲक्च्युली पॅकिंग अप अँड गोईंग बॅक, की आता इथं अशा परिस्थितीत राहणं शक्य नाही आहे, काम करणं तर काय ड्राईव्ह करणं शक्य नाही आहे. सो वी वर ॲक्च्युली पॅकिंग अप. त्यावेळी मला आमच्या एका रिलेटिव्हने सांगितलं की नाही, इथे एक फ्रेंच जर्मन डॉक्टर होते, त्यांनी सांगितलं की याच्यावर उपाय एकच की तुमचा एक कान डिस्ट्रॉय करायला लागेल आपल्याला. हां, सो यू विल बी एबल टू सर्वाइव्ह विथ अनदर इयर, बट अनफॉर्च्युनेटली 80% probability is that this will go to the other ear as well. So it was a very dire sort of a situation where I was thinking that's it. कधीची गोष्ट ही 2001-2 सालची काहीतरी गोष्ट आहे. त्यावेळी मला आमच्या रिलेटिव्हने सांगितलं की रामदेवजी म्हणून भारतात आहेत, आणि ते मेडिटेशन, योगा आणि प्राणायाम विशेषतः यांचे क्लासेस म्हणजे ते शिकवतात वगैरे. तर वाय डोंट यू ट्राय बिफोर यू डू धिस सर्जरी. तर ते मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, त्याच्या हे नुकसान काय नाही. मी भारतात गेलो, आणि माझं भाग्य असं की मला त्यांच्याबरोबर हरिद्वारला जाऊन तिथं राहता आलं, आणि त्यांनी मला ते काही प्राणायाम शिकवले. 3 महिन्यात प्रचंड फरक पडला. 6 महिन्यानंतर ते कम्प्लिटली गेलेलं होतं. हे सगळं मला स्वतःला अनुभव आल्यानंतर मी परत आल्यानंतर ते स्वतः सुरू ठेवलं, आणि मग मी विचार केला की ॲक्च्युली हे प्राणायाम जे आहेत हे, आणि त्याचं मेडिटेशन आणि प्राणायाम याचा तुमच्या मानसिक म्हणजे फिजिकल याच्यावर तर परिणाम होतोच चांगला, पण मानसिक स्थितीवर सुद्धा अतिशय चांगला परिणाम होतो. तर आता हे म्हटलं हे शेअर करायला पाहिजे, आणि मग तेव्हापासून मग मी ते तुम्ही विकली क्लासेस पण सेशन्स आठवड्यातनं 2दा असतात, आणि तेव्हापासून पूर्णतः विनाशुल्क फ्री ते क्लासेस मी घेत असतो. आणि खूप लोक त्यात येऊन प्राणायाम शिकून गेलेत. खूप लोकांना चांगला त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. आणि मग यात पुढं जसा इंटरेस्ट निर्माण झाला त्यात मग फिजिकली हे झाल्यानंतर मग थोडंसं मानसिक याच्याकडे, आणि मग जे काय मोठे प्रश्न आहे की हाऊ डू यू स्टेप आउट ऑफ युअर माइंड, म्हणजे अमनस्क अवस्था म्हणजे काय, किंवा बेसिकली कॉन्शियसनेस म्हणजेच काय, ह्या सगळ्या प्रश्नांच्या शोधापाठीमागं या इमारतही गेलो, आणि मग त्याच संदर्भात विपश्यनेलाही गेलो होतो. खूप खूप चांगला अनुभव आहे मला विपश्यना. आय वुड रिअली एनकरेज एव्हरी वन टू ट्राय विपश्यना. एकदा तरी विपश्यनाला जायला पाहिजे. आणि त्या ट्रॅव्हल मध्ये रिसेंटली तुम्ही काही योगींना भेटला ऋषिकेशमध्ये, आणि कुठेतरी केव्ह मध्ये तुम्ही गेला वगैरे? मी गेलो तिथं, आणि ऋषिकेशमध्ये माझं ते सगळं ज्यांच्याकडे मी गेलो होतो पुढच्या शिक्षणासाठी, ते झाल्यानंतर मला आजूबाजूला यायचं काही वशिष्ठ गुफा वगैरे नेहमीची ठिकाणं झाली, पण मला असं वाटत होतं की अशा कुठल्या तरी वेगळ्या ठिकाणी जावं. म्हणून मी त्या चौकात गेलो, तिथे टॅक्सीवाले वगैरे सगळे होते. मग त्यांना विचारलं की जवळपास असं काही आहे का वगैरे. तर एक कोणीतरी अगदी तो त्याची रेग्युलर टॅक्सी वगैरे नव्हती, पण तो आला की सब हम आपको लेके चलते. म्हटलं हां, कहा लेके चलते, तर टोफेल गुफा. मी ऐकलेलं नव्हतं, बाकीच्यांनी काय ऐकलेलं दिसत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच्याबरोबर गेलो. तो आला, मी त्याच्या गाडीत बसतो. त्याची गाडी म्हणजे तिथं त्याचे चाक हाताने धरून ठेवायची वेळ अशा, पण ती गेलो आम्ही. त्याने जिवंत मला तिथपर्यंत नेलं. वर गेल्यानंतर तिथं खाली गेलो तर तो माणूस जो तिथं बसलेला होता ना, तो म्हणला की आओ बेटा आपका इंतजार कर रहे थे. थोडंसं मला हेच वाटलं की बहुतेक हा सगळ्यांनाच असं म्हणत असावा. त्याने खिचडी तयार ठेवली होती. मी ते प्रसाद म्हणून घेतली. तो म्हणला की चलो हम आपको लेके चलते.
तर त्याने खाली उतरलो बाजूला आणि दुरून दिसणार नाही अशा ठिकाणून कपाडीमधनं एक रस्ता होता आणि अक्षरशः वाकून क्रॉल करून जावं लागेल. तो म्हणला या, त्याच्या हातात कंदील वगैरे सारखा होता. तो मला घेऊन गेला. जवळजवळ 30 मिनिटं आम्ही क्रॉल करत आत गेलो. मला धास्ती वाटायला लागली होती की हा आता कुठं हे ऍडव्हेंचरच झालंय. मुख्य म्हणजे तो घेऊन गेला. तिथं आम्ही बसलो, आम्ही मेडिटेशन केलं आणि मग नंतर तो म्हणला की साब ऊपर देखो. मला काहीतरी सहसाचा आवाज येत होता. मी वर बघितलं, हजारो बॅट्स वर लटकलेले होते त्याच्यामध्ये वटवाघूळ. मला तर तिथं अनुभव चांगला आला तो, पण ते वर बघितलं आणि म्हटलं आता चला बाहेर चला. मुख्य म्हणजे ते त्यातून बाहेर आल्यानंतर पुन्हा मी जेव्हा गेलो तेव्हा मी सगळ्यांना विचारून बघितलं की टोफेल गुहा कुठे, टोफेल गुहा कुठे. सगळेजण सांगतात की अशी गुहाच नाही इथं म्हणून. तुम्ही त्या दुसऱ्या डायमेन्शन मध्ये वगैरे जाऊन मला घेऊन गेला होता. पण असे तुमच्या ह्या अनुभवानंतर की मला माहिती की विनायक आपण मगाशी बोलत होतो दगडूशेठची गणपती तुमच्या घरी बसते, तर ती गणपतीची मूर्ती तुमच्या घरी यायच्या वेळेला पण तुम्हाला समथिंग सिमिलर असा काहीतरी एक्सपिरियन्स आला होता? हो, डेफिनेटली आला होता आणि मला शेअर करायला आवडेल. म्हणजे जेव्हा ही मूर्ती जेव्हा आम्हाला मिळणारे आम्हाला कळलं आणि की दगडूशेठ गणपतीच्या मूर्तीची रिप्लिक आहे की राहुल राऊत नावाचे एका कलाकार आहेत पुण्याचं खूप फेमस, त्याने तयार केली. आणि त्यामध्ये मला खरं आवर्जून सांगावे असे 2 अनुभव आले. म्हणजे पहिल्यांदा एक शिकवणच म्हणायला पाहिजे की ज्यावेळी आम्हाला ती मूर्ती मिळणार कळलं तेव्हा आम्ही आमचे गेस पॉईंट करायला लागलो की त्या मूर्तीची किती किंमत असेल. आणि आम्ही साधारण लावलं होतं की 4 ते 5 लाख असेल, पण आमचं बजेट फक्त 3 लाखाचं होतं. मोठी मूर्ती. तर ती मूर्ती तर मिळणार हे कळल्यानंतर पण आणि आमचे इंटेन्शन सगळे चांगले असताना पण म्हणजे आम्ही कमर्शियली खूपच त्यात इन्व्हॉल्व्ह झालो की आम्ही बरेच प्लॅन केले की त्या आर्टिस्टला आम्ही कसं पटवणार 3 लाखासाठी वगैरे वगैरे. आणि आम्ही खूप जणांची मदत करू सगळं तो सेटअप रचला होता अक्षरशः. आणि जेव्हा आम्ही त्या आर्टिस्टशी फोनवर बोललो मी स्वतः, तर त्या आर्टिस्टने मला पहिल्यांदा सांगितलं की काहीही बागेन होणार नाही, मी एक किंमत ठरवली तीच सांगणार. बर. त्यामुळे मलाही टेन्शन आलं. आणि मग तो म्हणला की 1,18,000. तर मी सुद्धा खूप शॉक झाले. आणि मी ऑलरेडी 5 लाख असेल आणि मग 3 लाखासाठी मी माझं सगळं आयुष्याचं स्किल वापरेल, सेल्सचं, आणि माझी टीम वापरेल आणि आपण त्याला कॉर्नर करून अक्षरशः 3 लाखात घ्यायचीच असे विचार आम्ही करणार आहे. आणि तो फक्त 1,18,000 आहे. तरी मला सांगा, मी विचारलं की मी तर 3 लाख विचार करत होतो. तोडला नाही. पहिल्या दिवसापासून मी लिहून ठेवलंय की काय काय खर्च आला आणि फक्त मी तेवढाच खर्च घेणार आणि काही वर नाही करणार. आणि मग त्यातून आम्हाला अनुभव काय एक शिकवण अशी आली की हे ऑस्ट्रेलियापासून किंवा मागच्या 15 वर्षात बिझनेस करण्यामध्ये आपण जेवढं कमर्शियल होत जाऊन प्रत्येक गोष्टीकडे त्या भावनांनी बघायची सवय झाली आणि आमची इंटेन्शन होतं की मोठा गणपती करायचा. पण त्या कलाकारांनी आम्हाला एक अशी शिकवण दिली आणि अनुभव दिला की प्रत्येक गोष्ट ही पैशावर नाही, म्हणजे तोल नाही. आणि ती जे मूर्ती त्या भावनेने मग आली आणि मग त्या भावनाच आमच्या बदलल्या सगळ्या त्या मूर्तीकडे बघण्याच्या. आणि मग मागच्या 10 वर्षात जे काही इथं मेलबर्नमध्ये त्या मूर्तीची एवढी प्रसिद्धी झाली आणि ते खूपच झालं. आणि अजून एक किस्सा मला सांगायला वाटेल की जेव्हा ती मूर्ती इथं आली तेव्हा एवढी 5 फुटी मूर्ती इकडे आणणं म्हणजे कस्टम मध्ये सॉलिड दिव्यातनं जायला. आणि आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मग आम्ही ती फ्लाईटनेच आणली. म्हणजे ती बाय शिपमेंट येणं थोडं अवघड होतं. वी हॅड हार्डली 4 weeks. मग ती आम्ही बाय शिप आणली. पण त्याच्यावर बराच रिसर्च केला त्या टीमनी आणि आम्हाला असं कळलं होतं की काही दिवसापूर्वीच आलेल्या अशा वेगवेगळ्या छोट्या आयुर्वेदाच्या ह्याच्यामध्ये किंवा अशा आलेल्या मूर्ती ज्या फायबरच्या त्या सगळ्या चेकिंगमध्ये कस्टमच्या डॅमेज केल्या होत्या किंवा काही त्यांनी तोडल्या पण होत्या. तर आम्ही खूपच कन्सर्न होतो. मग आम्ही परत आमचे सगळे कॉन्टॅक्ट लावून आम्ही लोकल स्टेट गव्हर्नमेंटकडनं लेटर घेतलं, आमच्या लोकल मिनिस्टरकडनं लेटर घेऊन कॉन्स्टंटली आम्ही कस्टमच्या ऑफिसच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. आणि एकच रिक्वेस्ट करायचो कायम की मूर्ती आली की आम्हाला कळवा, प्लीज त्याला काही करू नका, आम्ही येऊ. आणि आम्ही कॉन्सुलेट जनरलपासून सगळ्यांचे लेटेस्ट खूपच काही तयार करून ठेवलं होतं. पण आमची आई फार जुन्या विचारांची आणि अगदी देवाची कट्टर भक्त आहे. ती मला काय म्हणायची की अरे तुम्ही एवढं का करताय, म्हणजे त्याला यायचं असेल ना बाप्पा स्वतःच येईल. पण आम्ही म्हणतो बाई आजकालचं वेगळं आहे. आणि असंच खरंच झालं. मला आठवतं मी घरी होतो 10-10:30 वाजता सकाळी आणि डोरबेल वाजली
आणि म्हणून कुरिअरवाला आला, तो म्हणला युअर करिअर, तर म्हणलं येस कीप इट देअर. नॉर्मली त्या डोळ्याच्या बाहेर ठेवतात. तुला नाही, इट्स अ बिग बॉक्स. तर मला थोडं क्लिक झालं. मी बाहेर आलो, बघतो तर एक मोठा ट्रक आला होता. अरे म्हणजे तरी उघडला तर एक मोठा बॉक्स बघितलं मला कळलं. म्हणजे अनुभव काय आहे की जिथं आपण खूप करतोय की असं करू तसं करू, हे सगळं ती मूर्ती स्वतःहून आमच्या दारातच आली. म्हणजे कस्टम वगैरे कसं झालं, काय झालं, सगळं रितसरच झालं, पण ते सगळं पार पडतात. पण तुम्हाला काही इन्व्हॉल्व न होता, काही नाही काही त्रास मला हे नव्हता. 2 अनुभव 10 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही मूर्ती आणली इथे तेव्हा आले. अमेझिंग. आणि त्यांनी आम्हाला बरंच शिकवलं की ठीक आहे बिझनेस वगैरे आहे, सगळं आहे, पण तुमची भक्ती आणि त्याचं तुमचं इंटेन्शन आहे ना, ते त्या कलाकारा एवढं प्युअर आम्ही केलं नाही ना, तर मग तो इव्हेंट तेवढा सक्सेसफुल नाही होणार. तर ते एक मला कळलं आणि मग माझ्या सगळ्या पूर्ण टीमलाच कळलं ते आता कसं आहे म्हणायचं. ग्रेट स्टोरी. Oh, yes. अमेझिंग. तुमचं काय पुढचं हिमालयानंतर पुढचे काय अनुभव होता? 2-3 गोष्टी डोक्यात आहेत. एक म्हणजे जे प्राणायाम ज्याला म्हणतो, विच इज बेसिकली हाऊ टू ब्रीथ. कारण मला असं वाटतं की आपण सर्वच योग्य पद्धतीने ब्रीथ करायलाच विसरलेलो. म्हणजे आता सुद्धा म्हणजे श्वासोच्छ्वास योग्य नसणार आहे काही? नाही. याचं आपण स्वतःच ते हे करू शकतो, पडताळून पाहू शकतो की झालंय काय की आपण फार शॅलो ब्रिदिंग करायला लागलेलो आहे. म्हणजे पूर्ण श्वास सुद्धा घेत नाही आणि पूर्ण उच्छ्वास सुद्धा आपण टाकत नाही. म्हणजे एक तर पूर्ण श्वास न घेतल्यामुळे पूर्ण ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही आणि दुसरं उच्छ्वास पूर्ण न टाकल्यामुळे आतले टॉक्सिन्स आणि कार्बन डायऑक्साईड युक्त जी हवा आहे ती पण बाहेर जात नाही. Impurity जातच राहते. एक्झॅक्टली. सो बेसिकली टू बेसिकली टीच हाऊ टू ब्रीथ प्रॉपरली, हे माझ्या डोक्यामध्ये की लहानपणापासून सुरू करायचं. तर प्राणायाम फॉर चिल्ड्रन असा एक इनिशिएटिव्ह करायचा माझा विचार चालू आहे. आणि दुसरं म्हणजे हेच मेडिटेशन आणि प्राणायाम हे आपण आता बाहेर जाऊन ओल्ड एज सेंटर वगैरे जिथे असेल तिथे जाऊन त्यांच्याबरोबर तो करायचा आणि त्यांनाही त्याचा फायदा होईल असं बघायचं. ग्रेट. म्हणजे आय थिंक या टॉक शोच्या माध्यमातून होपफुली कमर्शियल अप्रोच टू भक्ती आणि नंतर श्वासोच्छ्वास आणि प्राणायाम फ्रॉम चिल्ड्रन टू ओल्ड एज होपफुली जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. येस. आता आपण थोडंसं तुमच्या जरा पर्सनल इंटरेस्ट आणि पर्सनल प्रोफाईलकडे बोलूया. आपण थोडंसं शेवटाला आलेलो आहोत. हे म्हणजे रॅपिड फायर सारखं आहे. बरं. प्रत्येक एक प्रश्न तुम्हाला आणि दुसरा प्रश्न विनायक. When do you pack your bags? One day before, 1 week before, 1 hour before? 1 hour before. That is if I pack it. Well, already pack केलेली असते बॅग. तू? मी 1 दिवस आधी करतो साधारण, कारण का मी बऱ्याच गोष्टी घेऊनच ट्रॅव्हल करतो, त्यामुळे 1 दिवस आधी तर करतो. Unusual things you find in a refrigerator? Basically, I'm not allowed to open my refrigerator. Okay. So I don't know what is in the refrigerator. Probably everything there is unusual. तुमच्याकडे? माझ्याकडे आयुर्वेदच्या ज्या जुन्या बाटल्या असतात ना, तर कायम असतात. माझ्या मुलांना ऑब्जेक्शन, आणि मोठं ऑब्जेक्शन म्हणजे माझ्या बिअरच्या फ्रोझन बॉटल्स ठेवली जाते आणि मग क्विकली गार करण्यासाठी आणि विसरली जाते. तोपर्यंत बर्फ होऊन जातो. त्या 2 गोष्टीवरनं मला कायमच घरामध्ये सगळ्याच लेवलवरनं टोमणे वगैरे येत असतात. Quite unusual. Australian slangs. RO. Right. Sparky. Sparky. त्याच्याबद्दल सांगतो की मी जेव्हा इथं सुरुवातीला आलो ना, 2-3 आठवड्याच्यासाठी मी खरं म्हणजे ऑस्ट्रेलियात आलो होतो आणि शेलमध्ये तो कॉन्ट्रॅक्ट होता वगैरे. तर तिथं जे बोललं जायचं त्यातलं 60% मला कळायचं नाही. त्यांना सगळ्यांना माझी दया आली. त्यांनी ऑस्ट्रेलियन स्लँगचं छोटं पुस्तकच मला आणून दिलं की बाबा यातून कळायचं.
तुला आणि जिथे आपण काम करतो तिथेच शिकलं जातं. हो कारण का मेट माईट हे तर सगळीकडे जनरली वापरलं जातं. पण पूर्वी जेव्हा मी इथं डोअर नॉकिंग मध्ये सुरुवात करायचो आणि तुम्हाला माहिती की डोअर नॉकिंग मध्ये आपण सेल्सला गेल्या गेल्या लांबूनच हो ओढूनच ते सांगतात ते काय बोलायचे बगर राव. आणि आम्हाला कधीच कळायचं नाही. मग आम्ही मॅनेजर म्हणायचो तर काहीतरी बर्गर बर्गर खायला बगर राव आमच्या खूप डोक्यात गेलं. आणि माझ्या जॉबमध्ये पॉलिटिकल जॉबमध्ये मला ते पोली पोली बोलायचे ना, तेव्हा मला कळायला लागलं की इट्स अ पॉलिटिशियन. मग मला कळलं की पोली हा पण एक वर्ड पॉलिटिशियनला स्लँग खूप वापरला जातो. ऍक्सेंटचा खूप खूप प्रॉब्लेम येतो इथे सुरुवातीला. म्हणजे हावी गोईंग आदित्य म्हणायचं म्हणजे बाय ट्रॅम बाय ट्रॅम आणि माईटचं स्पेलिंग लोकांनी MIT वगैरे केलं. आज पण मुलांबरोबर म्हणजे माझे रोज आर्ग्युमेंट असते. Dad, हे असं नाही बोलायचं तसं. म्हटलं तुम्हाला 20 वर्ष झाले मी आता नाही बदलणार आहे. ते रोजच माझ्या चुकी काढत असत रोज आज पण. मेडिटेशन करताना किंवा जॉब केल्यानंतर हाऊ डू यू स्पेंड युअर फ्री टाइम? यू गेट एनी फ्री टाइम? नाही, जॉब केल्यानंतर जो फ्री टाइम त्यात मेडिटेशन करतो. मेडिटेशन झाल्यानंतर परत जॉब सुरू. म्हणूनच लाईफ इज अ मिस्ट्री का? एक्झॅक्टली. हाऊ डू स्पेंड युअर फ्री टाइम? और डू यू गेट तू एवढा बिझी असल्यानंतर? फ्री टाइम मेनली माझा ना फ्री टाइम कॉलिंगवरच असतो. म्हणजे मी मेनली असं टीव्ही किंवा असं कुठलं युट्यूब वगैरे बघण्याचं माझं ते नेचर. आय लाईक टू टॉक. तर मला वेळ मिळाला की कॉल संपत. पण समोरचा ऐकणारा असतो कधी आता ते मला मागे काय म्हणतात माहित नाही पण लोकांना कॉल करायचं ऐकतात ते. आणि बऱ्याच वेळा काय होतं की मी बिझनेस मधनं बाहेर पडलो ना की शक्यतो माझ्या इव्हेंट बद्दलचे वगैरेच कॉल करतो. कारण ती हॉबी म्हणून ते पण होतं. आणि मग त्या एरियातली लोक थोडे निवांत पण असतात त्यामुळे ते बोलतात त्यांचा पण इंटरेस्ट असतो. त्यामुळे बऱ्याच वेळा डिस्कशन करायचं काही ना काहीतरी होतच असतं त्यामध्ये. राईट. Which phone app do you use most? विच फोन ॲप? पॉडकास्ट. एवढे पॉडकास्ट आहेत का? सगळ्या प्रकारचे पॉडकास्ट. मोस्ट ऑफ देम आर रिलेटिंग टू नेचर ऑफ माइंड, फिलॉसॉफी वगैरे, बट अदर पॉडकास्ट एज वेल. आय एम क्वाईट इंटरेस्टेड इन नोईंग व्हॉट्स हॅपनिंग अराउंड अस. आता पर्टिक्युलरली जो पिरियड चालू आहे USA मध्ये वेगळ्याच प्रकारचा पिरियड चालू आहे. सो आय लाईक टू कीप मायसेल्फ अब्रेस्ट अँड एंटरटेन विथ दॅट. एंटरटेनिंग पिरियड चाललाय तिथे. How about you? Which phone do you use? मला वाटतं माझ्या फोनमध्ये तर जसं म्हणलं की जास्त मी बोलतोच तर डेफिनेटली कॉल आणि जीमेलचं अकाउंट. कारण का जीमेलचं माझं सगळंच म्हणजे माझे ऑर्गनायझेशन माझं बिझनेस सगळं जीमेलचे एवढे माझ्याकडे अकाउंट झालेत. त्या अकाउंट मधनं सगळं चाललेलं असतं. पण टॉकचं आणि जीमेल हे दोनच मी व्हॉट्सअप एवढं नाही वापरत मी. पण का ग्रुपमध्ये असतं पण कोण ना कोणते ऑफिस मधलं ते सगळे मेसेज वगैरे ते कॉर्डिनेट करत असतात. सुपर हिरो बद्दल मला पहिला प्रश्न विचारायचा होता. मी तुला पहिला प्रश्न विचारतो. सुपर हिरो म्हणजे आता लोकांना मोठे मोठे सुपर हिरो आवडतात पण मला काय म्हणजे लहानपणापासून ना म्हणजे जेव्हापासून मी तो मिस्टर इंडिया मूवी बघितला ना तर मला खरंच तो मिस्टर इंडिया हा सुपर हिरो ना कामच आवडतो. आणि मला वाटतं की मला असं वाटलं की एक छोटीशी पॉवर मिळाली तर हाऊ यू कॅन यूज इट फॉर ग्रेटर गुड्स. तर ती एक छोटी पॉवर आणि मी काय म्हणायला लागतो तर मला काय वाटतं की माझ्या घरात एक पॉवर असते करू शकलो असतो. पण मिस्टर इंडिया डेफिनेटली आवडतं सुपर हिरो आहे. दिलीपच्या सुपर हिरो बद्दल मला गेस करायला आवडेल. मग अशी जी स्टोरी सांगितली केव्ह मध्ये जायचं बॅट्स बघायचे आणि बाहेर यायचं. बॅटमॅन. You're right, absolutely. स्वतःला बघून आनंद होतो का? नाही, तो माझा आवडता सुपर हिरो आहे कारण त्याशिवाय दुसरं मला माहितच नाही. कार्टून. आर.के. लक्ष्मण. कॉमन मॅन. हे फार युनिक आन्सर मिळालेले. मला आतापर्यंत हे आन्सर कोणीच मिळालं नाही. इतके एपिसोड मिळाले. काय माहितीये का मला असं वाटतं की मुळातच
त्या कॉमन मॅनशी सर्वच लोक रिलेट करू शकतात. हो. आणि त्याच्या दृष्टीने दाखवलेलं जग म्हणजे सगळं ते आर.के. लक्ष्मणची जी कार्टून्स होती त्यामुळे ते आय एम व्हेरी इट रेझोनेट्स रिअली वेल विथ मी. तुझं मला कार्टून मध्ये ना श्रेक कायमच आवडले. आपल्या पर्सनॅलिटीनुसार आवडत असलं. दोन्ही ऐकली एक्झॅक्टली मी कॉमन मॅन आहे बाबा. आणि मला श्रेक मध्ये लोकांना सांगता यायचं की माझ्याकडे बघताना इनर ब्युटी बघा. दे कॅन बी गुड क्वालिटीज, गुड हम्बल, गुड हार्टेड पर्सन, स्ट्रॉंग, हेल्दी. राईट. डोंट गो ऑन माय फेस व्हॅल्यू. सांगण्यासाठी माझा इथं कॉमन आन्सर असणारच की श्रेक. गुड. लास्ट 2-3 प्रश्न. फेम और मनी? मनी. फेम और मनी? फेम and use fame to get money, use money to get fame. एक्झॅक्टली. आणि मला असं वाटतं की फेमस लोकांकडे पैसे असतात ना, त्यामुळे फेम विल That's डेफिनेटली ब्रिंग मी मोर मनी. See, the other thing is when you have money, you can put it to use for everyone, not just for you, for the good of others. And that's why you have to have money. If you have a time machine, what would you do? Travel past or future? I'll travel in future. I would really would love to know की AI जे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याचं पुढं काय होणार आहे आणि माणसाचं आयुष्य त्यामुळे कसं बदलणार आहे आणि ते मी गेल्यानंतर कसं असेल हे मला बघायला खूप आवडेल. आणि अर्थातच बोरकर मीडिया किती मोठा झालेला आहे बघायला मला प्रचंड आवडेल. मला त्यामुळे फ्युचरमध्ये जायला नक्कीच आवडेल. फॅन्टास्टिक. थँक्यू आमचं प्रमोशन केल्याबद्दल. What would you do? मला डेफिनेटली पासमध्ये जायला आवडेल. कारण का मला असं वाटतं की मी माझं आयुष्य खूप एन्जॉय केलंय आणि ते परत एकदा सेम तसं आयुष्य एन्जॉय करायला मला नक्कीच आवडेल. आणि जर बोरकर मीडियाचं जर असेल ना तर पासमध्ये जाऊन मी समीरला लवकरच चालू करायला म्हणजे आजच्या दिवशीच एवढं मोठं झालं असेल. म्हणजे मला आताच बघता येईल. हो, आता समीर, तू खूप आधी 10 वर्ष आधी चालू कर. म्हणजे आपण या आजच्या तारखेपर्यंत. तेव्हा मी लोक म्हणतात आता मला की बोरकर्स मीडियाचं चांगलंच मिळतंय, त्यांना बऱ्यापैकी सक्सेस मिळालेला आहे, विजिबिलिटी मिळालेली आहे. तर मी जनरली सांगतो की हे 10 years ऑफ ओव्हरनाईट सक्सेस आहे. कारण आधी जे 5 फेल झालेले होते किंवा काही ज्याच्याबद्दल जे तुम्ही आमच्याकडे 42 पिढ्यांमध्ये कोणी बिझनेस केलेला नाहीये. वी प्रॉब्ली द फर्स्ट जनरेशन, ते सुद्धा ऑस्ट्रेलियामध्ये येऊन करायचं. आणि आम्ही आज या शोवर आहे ना याची ग्वाही तर डेफिनेटली देऊ. कारण आम्ही समीरला म्हणजे एक धडपडा पर्सन असतो ना की ते करायचं म्हणजे जेव्हा समीरला बघितलंय ना तो तसाच आहे की एक धडपड करत जायची. आणि मला वाटतं की तेच आहे की जे बोरकर मीडिया आज इथं आहे किंवा फ्युचरमध्ये जाणार आहे ना त्याचं कारण ते असणारच आहे. आणि ऑब्व्हियसली त्याच्या मागे जी बॅकबोन आहे ज्याचं तो कधी नावच घेत नाही. तर अक्षय ती डेफिनेटली यामध्ये कॅमेरा मागे पडद्या मागे असं कॅमेरा मागे जे काय करते ना ते डेफिनेटली आपल्या मराठी कम्युनिटीसाठी तर आहे ना खूपच इम्पॉर्टंट. म्हणजे मराठी कम्युनिटीचा म्हणून आता आपण सांगू शकतो हक्कानी की मराठी कम्युनिटीचा आता एक चॅनल आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि विशेषतः परदेशात येऊन इथं स्थायिक होऊन अशा प्रकारचं सुरू करायचं आणि सुरू करत असताना यश मिळेल नाही मिळेल याची शाश्वती नाही तरी कन्सिस्टन्सी, पर्सिस्टन्स, हॅट्स ऑफ टू यू. आणि तुला माहिती नाही कार्तिक मूवी होता. समीर टॉकिंग समीर स्वतःचा पण एक एपिसोड तो करा असं मला वाटतं. माझं नेहमी होतं मी लोकांना विचारतो, इथे गेस्टना विचारतो की तुम्ही लेफ्ट ब्रेन राईट ब्रेन कॉन्व्हर्सेशन करता का, बोलणं होतं का तुमचं. माझं तर नॉनस्टॉप चालू असतं. तुम्ही तो चॅनल तू म्हणतोस ना की फोन केल्यानंतर पलीकडे कोणी असो नसो बोलत राहणार. आपल्या दोघांचंच करायला हरकत नाही. तुला फोन करायची गरज नाही. लेफ्ट टू राईट, राईट टू लेफ्ट चालू असतं. ते वायर्ड आहे ऑलरेडी. डू यू बिलीव्ह इन गोस्ट? मी नोज म्हणेल. अँड आय ऑलवेज ट्राय नॉट टू सी एनी गोस्ट मूवीज. माझा लहानपणीचा अनुभव होता. मी त्या मूवी चालू असल्या मी जातच नाही मध्ये. आय कम्प्लिटली अवॉइड वॉचिंग एनी गोस्ट मूवीज. माझा छोटासा अनुभव आहे. मी शाळेमध्ये होतो 5वी 6वी मध्ये आणि कुठल्या तरी भूताची मूवी लागली होती आम्ही 4-5 मित्रांनी. आणि
इकडे भिंतीवरती ना ओनिडाचा टीव्ही असायचा, त्याचा तो ओनिडाचा एक राक्षस असायचा हो हो टीव्हीच्या ऍडव्हर्टाईजमेंट, Yes. 2 शिंग आणि Correct. हे विचित्र हसणारा. आणि ते पोस्टर आम्ही बघितली मूवी आणि थांबली आणि अचानक इकडे बघितलं 5 जण एका सुरात जोरात रडले. नाही कसं माहिती आहे की भूतांवर विश्वास ठेवायची गरज नाही हो. तू विचारलं डू यू बिलीव्ह इन गोस्ट, तुम्ही डोळे उघडे ठेवून बघितलं ना तर आजूबाजूला इतकी भूत होती. Maybe last one question. Have you ever had a deja vu? हो येस येस हे कधीतरी बघितलेले परत एकदा दिसतंय. येस ॲब्सोल्युटली. म्हणजे बऱ्याच वेळा मला आता जे चालू आहे ते आता याच्यानंतर इमिजिएटली होणार आहे तेही असं वाटतं की अरे आता हे असं होईल म्हणून. होईल परत रिपीट करू आपण एपिसोड करू दुसरा. पण हे नॉर्मली मला वाटतं सगळ्यांनाच होतं वाटतं, का जेव्हा पण माझ्यावर असं अनुभवलंय ना तेव्हा मी कोणाशी या विषयावर बोललो तर त्यांनी मला म्हणलं की अरे हो, आज कधी कधी ना अशी एखादी गोष्ट होत असताना वाटतं की ही झाली करून गेलेलं. होतं आधी माझ्या आयुष्यामध्ये वगैरे असं. हम्म. पण ती तेवढ्यापुरती भावना असते, मग आपण ते विसरून जातो. वी नेव्हर फॉलो इट. Quite true. विनायक, दिलीप दादा, आमच्या शो वरती येऊन तुम्ही तुमच्या प्रोजेक्ट्स बद्दल, तुमच्या कम्युनिटी इव्हेंट बद्दल, तुमच्या मेंटल हेल्थ अवेअरनेस बद्दल जी काही माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या फ्युचर प्रोजेक्ट्सना बोलकर्स मीडिया करणं खूप शुभेच्छा. आणि जायच्या आधी तुम्हाला आमच्या ऑडियन्सना काही सांगायचं असेल तर प्लीज तुम्ही सांगू शकता. सर्वप्रथम थँक्यू सो मच फॉर गिविंग दिस ऑपॉर्च्युनिटी. आणि ऑडियन्सला म्हणशील तर एकच की आपल्या फिजिकल वेलबिईंग इतकंच किंवा त्याहीपेक्षा जास्त मेंटल वेलबिईंग हे इम्पॉर्टंट आहे. कुठचाही प्रॉब्लेम आपल्याला वाटला तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. सपोर्ट सिस्टीम ऑस्ट्रेलियात आहेत, सपोर्ट सिस्टीम आपल्या कम्युनिटीमध्ये आहेत. प्लीज प्लीज फील फ्री टू रीच आउट अँड टॉक टू समवन. थँक्यू. धन्यवाद आम्हाला आज बोलवल्याबद्दल इथं. इट वॉज सच अ नाईस टाइम. आणि कम्युनिटीला मी परत तेच सांगेल की मी माझ्यावर सांगू शकतो की जर मला बिझनेस वेगळा ठेवून जस्ट एक हॉबी म्हणून जर आम्ही इव्हेंट कंपनी किंवा इव्हेंटचा एक ग्रुप चालू करायचा विचार केला आणि आज 10-12 वर्षांमध्ये 20,000 लोक आमच्या इव्हेंटला येतात, तर तुमच्यापैकी कोणालाही कुठल्याही कंट्रीमध्ये असं काही चालू करायचं असेल तर ते खूप शक्य आहे. विजन तेवढं मोठं ठेवलं पाहिजे. आणि आज आपण बघतोय की आपल्या दगडूशेठची मूर्तीची प्रतिकृती आता येता आमचा जो नेक्स्ट व्हेंचर आहे ते मोनॅश युनिव्हर्सिटीमध्ये 6 सप्टेंबरला गणपती होणार आहे. म्हणजे आज आपली ती गणपतीची मूर्ती मोनॅश युनिव्हर्सिटीच्या इन्व्हॉल्वमेंट बरोबर आपण एक मोठा गणपती फेस्टिवल साजरा करणार आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. आणि इफ यू नीड एनिथिंग यू कॅन ऑलवेज रीच अस. आणि वन्स अगेन थँक्स टू बोका मीडिया. रिअली एन्जॉय टुडेज टाइम. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. थँक्यू.